In last lecture we are discussed what is the syllabus of the ASP.NET. In this lecture we are discussing the first unit, that is introduction to ASP.NET, and today's lecture we are discussing the only introduction of the ASP.NET. बघा आता इथं ASP.NET is a web development platform which provide a programming model, a comprehensive software infrastructure and various services required to build a robust web application for PC as well as mobile devices. ASP.NET हे काय आहे तर वेब डेव्हलपमेंट प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्या थ्रू आपण काय क्रिएट करू शकतोय तर वेब ॲप्लिकेशन डेव्हलप करू शकतोय की ज्याचा यूज आपण कशावरती करू शकतोय तर जे काही कम्प्युटर किंवा जे काही PC आहेत तसेच मोबाईल डिव्हायसेसवरती या ॲप्लिकेशनचा आपण यूज करणार आहे. ASP.NET वर्क्स ऑन द टॉप ऑफ द HTTP प्रोटोकॉल अँड युजेस द HTTP commands and policies to set a browser to server bilateral communication and the cooperation. ASP.NET हे कुठं वर्क होते तर जे वेगवेगळे जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्यातला एक जो काही HTTP नावाचा प्रोटोकॉल आहे की ज्याच्यामध्ये आपण काय करतोय तर जे काही वेब पेजशी रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन फेच आणि रिट्राईव्ह करायचं काम करतोय त्या टॉप ऑफ द HTTP प्रोटोकॉलवरती काय करतोय ASP.NET वर्क करतोय. ASP.NET is a part of the Microsoft.NET platform. ASP.NET applications are compiled codes written using the extensible and reusable components or the object present in the .NET framework. बघा की ASP.NET मध्ये काय करू शकतोय आपण तर डिझायनिंग करू शकतोय, कोडिंग करू शकतोय. कशा थ्रू तर .NET फ्रेमवर्क आहे त्याच्या थ्रू आपण काय करू शकतोय तर डिझायनिंग किंवा जो काय आपण कोड लिहिणार आहे तो काय करू शकतो लिहू शकतोय. आता ASP.NEट ॲप्लिकेशन्स कॅन बी रिटन इन एनी ऑफ द फॉलोइंग लँग्वेज. आता जे काही वेगवेगळे आपण ॲप्लिकेशन क्रिएट करणार आहे कशासाठी तर वेब बेस म्हणजे वेब डेव्हलपमेंट करण्यासाठी. ते कशा थ्रू करू शकतोय तर C# मोस्टली आपण काय यूज करतोय तर C# लँग्वेज. त्याच्यानंतर VB.NET आहे, जे स्क्रिप्ट म्हणजे जावा स्क्रिप्ट आहे आणि J#. अशा ज्या काही वेगवेगळ्या लँग्वेजेस आहेत त्याचा यूज करून आपण काय करू शकतोय तर ASP.NET ॲप्लिकेशनचा कोड राईट करू शकतोय. ASP.NET is used to produce interactive data-driven web application over the internet. It consists of a large number of controls such as text boxes, buttons and labels for assembling, configuring and manipulating code to create HTML पेजेस. आपण सेकंड युनिट आपण बघा की नेक्स्ट पार्टमध्ये कंट्रोल जे काय बघितले होते जे काही सर्व्हर साईडचे असतील किंवा क्लायंट साईडचे असतील असे वेगवेगळे जे काही कंट्रोल्स आहेत त्याचा यूज करून आपण काय करणार आहे तर वेब ॲप्लिकेशन डेव्हलप करणार आहे. आपल्याला कॉमन माहिती की बाबा टेक्स्ट बॉक्स असतो, त्याच्यानंतर रेडिओ बटन असते, लेबल असतात, त्याच्यानंतर वेगवेगळे चेकबॉक्स आहेत. असे वेगवेगळे जे काही कंट्रोल्स आहेत त्याचा यूज करून काय करणार आहे तर आपण वेब ॲप्लिकेशन डेव्हलप करणार आहे. आता जो काय ASP.NEटमध्ये वेब फॉर्म आहे त्याचं मॉडेल आहे पुढं दिलेलं आहे की बाबा ASP.NEट वेब फॉर्म extend the event-driven model of interaction to the web application. The browser submit a web form to the web server and the server returns a full markup page or HTML पेज इन रिस्पॉन्स. आपल्याला माहिती आहे की जे काय आपण ज्यावेळेस एखादी वेबसाईट ओपन करतोय त्यावेळेस काहीतरी आपण जे काय सर्च करतोय ती म्हणजे काय असते आपण एखाद्या सर्व्हरला पाठवलेली रिक्वेस्ट आणि जी काय आपल्याला इन्फॉर्मेशन गेट होते ती म्हणजे काय असणार आहे त्यांनी पाठवलेला रिस्पॉन्स. म्हणजे अशा प्रकारे काय होतं तर जो काय वेब फॉर्म आहे तो काय होत असतो वर्क होत असतो. आपल्याला वेब फॉर्म म्हणलं की लक्षात येईलच. All client-side user activities are forwarded to the server for stateful processing. म्हणजे ज्या काही क्लायंट साईडला म्हणजे जो कोण काही यूजर यूज करणार आहे ती जी काही वेबसाईट असेल किंवा जे कुठलं ॲप्लिकेशन तो यूज करायला लागला आहे त्याची ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा जो काही रिक्वेस्ट आहे तो कुणाला पाठवली जाणार आहे तर सर्व्हरला पाठवली जाणार आहे आणि सर्व्हरकडून आपल्याला काय मिळणार आहे प्रोसेसिंग झाल्यानंतर जो काही रिझल्ट मिळणार आहे ती म्हणजे काय असणार आहे आपल्याला त्याचा रिस्पॉन्स असणार आहे. HTTP is a stateless protocol. ASP.NET framework help in storing the information regarding the state of the application, which consists of page state and second one is session state. आता बघा क्लायंट
काहीतरी रिक्वेस्ट सेंड करतोय आणि सर्व्हर काय करतोय, काहीतरी आपल्याला रिस्पॉन्स पाठवते. तसंच इथं स्टेट मॅनेजमेंट थ्रू आपण काय करतोय तर ASP.NETमध्ये रिस्पॉन्स आणि रिक्वेस्टचं स्ट्रक्चर म्हणजे जे काय ते इम्प्लिमेंट करतोय. पेज स्टेट म्हणजे काय तर पेज स्टेट इज द स्टेट ऑफ द क्लायंट दॅट इज द कंटेंट ऑफ द व्हेरियस इनपुट फील्ड्स इन द वेब फॉर्म. बघा, पेज स्टेट म्हणजे काय असणार आहे, कंटेंट ऑफ द व्हेरियस इनपुट फील्ड्स इन द वेब फॉर्म. म्हणजे जे काय आपण इनपुट करायला लागलो आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण स्टुडंट रजिस्ट्रेशनचा फॉर्म क्रिएट केला, मग त्याच्यामध्ये जी काय विचारलेली इन्फॉर्मेशन आहे ती आपण काय करणार आहे, इनपुट करणार आहे. म्हणजे काय करणार आहे तर फिलअप करणार आहे. त्याला आपण काय म्हणतोय तर स्टेट ऑफ द क्लायंट दॅट इज पेज स्टेट. The session state is collective information obtained from various pages the user visited and worked with, that is the overall session state. म्हणजेच काय सेशन स्टेट म्हणजे काय असणार आहे तर जी काही इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट केले कशा थ्रू, जे काय आपण वेब फॉर्म क्रिएट केलेत आणि क्लायंट काहीतरी इन्फॉर्मेशन फिलअप करायला लागलं, ती जी काही इन्फॉर्मेशन आहे किंवा एखाद्या आपले वेगवेगळे पेजेस. बघा, आपण आता एखादा नोट सर्च करताना आपण काय, आता फॉर एक्झाम्पल मी असं टाकलं की इंट्रोडक्शन टू ASP.NET, तर त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळ्या वेबसाईट्स येणार आहेत. मग त्या वेबसाईटमध्ये जे काय आपण इन्फॉर्मेशन बघत जातोय ती व्हिजिट करतोय. म्हणजेच काय करतोय तर बघतोय की बाबा आपल्याला ही नको इन्फॉर्मेशन, किंवा आपण दुसरी वेबसाईट ओपन करून बघतोय, तिसरी बघतोय. तर ही जी काय व्हेरियस पेजेसची इन्फॉर्मेशन आहे आणि आपण त्याच्यावर काहीतरी वर्क केलं असेल, तर ती जे काय असणार आहे इन्फॉर्मेशन, तर त्याला आपण काय म्हणणार आहे तर ओव्हरऑल सेशन्स स्टेट. म्हणजे क्लायंट स्टेट म्हणजे काय झालं, किंवा पेज स्टेट म्हणजे काय झालं, जे युजरनी इनपुट केले किंवा एखाद्या क्लायंटनी इनपुट केलेली इन्फॉर्मेशन. आणि सेशन स्टेट म्हणजे काय असणार आहे तर जी काय आपण इन्फॉर्मेशन व्हिजिट केली, जी काय आपल्याला इन्फॉर्मेशन बघायची होती ती प्रत्येक वेळेस जाऊन सर्च करत गेलो, अशी वेगवेगळे जे पेजेस ओपन झाल्यानंतर इन्फॉर्मेशन आपण बघणार आहे त्याला काय म्हणतोय आपण सेशन स्टेट. टू क्लिअर द कन्सेप्ट लेट अस टेक ॲन एक्झाम्पल ऑफ शॉपिंग कार्ट. आता इथे त्यांनी काय सांगितलं, एक्झाम्पल कशाचं दिलं आहे तर शॉपिंग कार्ट. बघा, तर इथं काय करतो आपण तर युजर ॲड्स आयटम टू अ शॉपिंग कार्ट. Items are selected from a page, say the item page, and the total collected item and price are shown on a different page, say the card page. म्हणजे दोन पेजेस कुठले झाले, फर्स्ट पेज इज आयटम पेज अँड सेकंड वन इज द कार्ड पेज. फर्स्ट आयटम पेजमध्ये काय करतो आपण वेगवेगळे आयटम जे आहेत किंवा जे काय आपल्याला प्रोडक्ट पाहिजे आहेत ते आपण सिलेक्ट केलेत. आणि सेकंड पेजमध्ये काय त्यांनी सांगितले की ज्याच्यामध्ये आपल्याला जितके नंबर ऑफ आपण आयटम्स आहेत ते घेतलेत आणि त्यांची प्राईस ती काय केली तर दुसऱ्या पेजवरती स्टोअर केले, ती त्याला आपण काय म्हणले तर कार्ड पेज. बघा, ओनली HTTP कॅन नॉट कीप ट्रॅक ऑफ ऑल इन्फॉर्मेशन कमिंग फ्रॉम व्हेरियस पेजेस. ASP.NET session state and server side infrastructure keeps track of the information collected globally over a session. म्हणजे इथं सेशन म्हणजे काय झालं तर जी काय आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट केली ती काय केलेली त्याचा ट्रॅक ठेवण्याचं काम कोण करतोय तर सेशन, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर सेशन स्टेट. आणि पेज स्टेटमध्ये इथं काय असणार आहे, जी काय आपण पेज आयटम पेज नावाचं पेज होतं किंवा तो जो काय वेब फॉर्म होता त्याच्यावरती जी काय इन्फॉर्मेशन आपण फिलअप केली ती म्हणजे काय झाली आपली पेज स्टेट. नेक्स्ट बघा, द ASP.NET रन टाईम कॅरीज द पेज स्टेट टू अँड फ्रॉम द सर्व्हर अक्रॉस पेज रिक्वेस्ट व्हाईल जनरेटिंग ASP.NET runtime code and incorporate the state of the server side component in hidden field. म्हणजे जी काय आपण इन्फॉर्मेशन घेतली आहे कुणाकडून तर पेज स्टेटकडून आणि कुठं सेंड केली आहे किंवा कुणाकडून घेतली आणि पाठवली आहे पेज स्टेट टू अँड फ्रॉम द सर्व्हर अक्रॉस पेज रिक्वेस्ट. ही जी काय इन्फॉर्मेशन आहे ती कोण स्टोअर करते, जे काय वेगवेगळे हिडन फील्ड्स आहेत त्या काय करणार आहेत स्टोअर करायचं काम करणार आहेत. This way the server become aware of all the information overall application state and operates in a two-tiered connected way. म्हणजे अशा प्रकारे काय होणार आहे तर ASP.NET मध्ये आपण जी काय इन्फॉर्मेशन बघतोय किंवा जी काय स्टोअर करतोय म्हणजे रिक्वेस्ट पाठवतोय आणि रिस्पॉन्स गेट करतोय ते काय केलं जाणार आहे टू टायर्ड आर्किटेक्चरमध्ये स्टोअर केलं जाणार आहे. आता बघा नेक्स्ट पॉईंटमध्ये काय सांगितले
तर ASP.NET कॉम्पोनंट मॉडेल हे काय तर एक प्रकारचं कॉम्पोनंट मॉडेल आहे विच प्रोव्हाइड व्हेरियस बिल्डिंग ब्लॉक ऑफ ASP.NET pages. Basically it is an object model which describe server side counterpart of almost all HTML elements or tags such as form and input. म्हणजे सर्व्हर साईडला जे काय वेगवेगळे टॅग यूज केले जाणार ते मोस्टली कुठले असणार तर फॉर्म टॅग आणि इनपुट टॅग. सर्व्हर कंट्रोल which help in developing complex user interface, for example the calendar control or the grid view control. आपण पुढे grid view control कशात बघणार आहे तर जे काय आपण डेटाबेस रिलेटेड कनेक्शन बघतोय तिथे जे काय डेटा कंट्रोल यूज करतोय तिथे आपण हा ग्रिड व्ह्यू कंट्रोल बघणार आहे. म्हणजेच ASP.NETचा यूज काय होतोय तर आपण वेबसाईट एखादी क्रिएट करू शकतो किंवा एखादं वेब ॲप्लिकेशन क्रिएट करू शकतो की ज्याच्यामध्ये यूजर काहीतरी डेटा इन्सर्ट करेल आणि आपल्याला त्यानुसार सर्व्हर काय करणार आहे त्याचा रिस्पॉन्स मिळणार आहे. अशा प्रकारे आपण काय करतोय तर .NETमध्ये ॲप्लिकेशन क्रिएट करू शकतोय. कशाचा यूज करून आपण क्रिएट करू शकतो वेगवेगळे कुठल्या लँग्वेज आपण त्याच्यामध्ये यूज करणार आहे तर C# असणार आहे, व्हिज्युअल बेसिक .NET असेल म्हणजे VB.NET असतील, त्याच्यानंतर जावास्क्रिप्ट आपण यूज करू शकतो, J# अशा वेगवेगळ्या लँग्वेजेसचा यूज करून आपण ASP.NETचं ॲप्लिकेशन क्रिएट करू शकतो. आता इथे बघा कॉम्पोनंट्स ऑफ .NET फ्रेमवर्क 3.5. आता जे काय आपण .NET फ्रेमवर्क यूज करणार आहे त्याचे कॉम्पोनंट्स कुठले असणार आहेत म्हणजे त्याचं फंक्शनॅलिटी काय आहे ते आपण बघणार आहे. कुठले कॉम्पोनंट आहेत बघा. CLR एक असतोय, त्याच्यानंतर .NET फ्रेमवर्क क्लास लायब्ररी, त्याच्यानंतर आहे CLS, त्याच्यानंतर वेगवेगळे कॉमन टाईपचे सिस्टीम असणार, मेटाडेटा अँड असेंब्लीज, विंडोज फॉर्म, ASP.NET अँड ASP.NET अजॅक्स, ADO.NET, WPF, त्याच्यानंतर WCF, विंडो कार्ड स्पेस आणि लिंक यू. आता कॉम्पोनंट म्हणजे काय तर आपण एखादं ॲप्लिकेशन क्रिएट करायला लागलो आहे तर त्याच्यामध्ये जे काय सगळीकडं जी काय प्रोसेस होते ती आता फॉर एक्झाम्पल बघा आपण CPPचा किंवा Cचा प्रोग्राम क्रिएट करतोय. त्याच्यामध्ये आपण काय करतोय तर त्याच्या सिंटॅक्स थ्रू आपण काय करतोय तर प्रोग्राम क्रिएट करतोय. मग त्याच्याशी रिलेटेड काहीतरी क्लास लायब्ररीज असतात की फॉर एक्झाम्पल की आपल्याला बघा इनपुट जे काय फंक्शन्स आहेत ते आपण इनपुट मेथडमधून किंवा इनपुट क्लासमधून घेतो आहे, आउटपुटसाठी लागणार आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण CPP यूज करत असेल तर आपण काय यूज करतो तर IO स्ट्रीम आणि IO स्ट्रीममध्ये काय असतात ज्या सगळ्या इनपुट आउटपुटशी रिलेटेड फाईल्स असतात ती फाईल इन्क्लूड केल्याशिवाय आपल्याला Cout आणि Cin हे फंक्शन यूज करता नाही. तसंच इथं जे काय .NET फ्रेमवर्क आहेत त्याचेसुद्धा असे वेगवेगळे कॉम्पोनंट आहेत की ज्याच्या थ्रू आपण डेटा स्टोअर करू शकतो, डिबग करू शकतो, सिक्युअर करू शकतो, वेगवेगळे डेटाबेस कनेक्ट करू शकतो. जे काही कॉम्पोनंट्स आहेत त्या कॉम्पोनंटचा यूज करून आपण काय करतो तर .NET फ्रेमवर्कमध्ये वर्किंग करतो आहे. त्यातलं फर्स्ट कॉम्पोनंट कुठला आहे तर CLR कॉमन लँग्वेज रन टाईम. इट परफॉर्म्स तो काय करू शकतो बघा. इट परफॉर्म मेमरी मॅनेजमेंट, एक्सेप्शन हँडलिंग, डिबगिंग, सिक्युरिटी चेकिंग, थ्रेड एक्झिक्युशन, कोड सेफ्टी, व्हेरिफिकेशन अँड कंपायलेशन. म्हणजे CLR काय and the code that is directly managed by the CLR is called the managed code. When the managed code is compiled, the compiler convert the source code into the CPU independent intermediate language, that is IL code. Just in time JIT compiler compile the IL code into native code which is CPU specific. बघा या हा कॉम्पोनंट काय करतोय तर मेमरी मॅनेजमेंट. आपल्याला मेमरी मॅनेजमेंट म्हणजे काय माहिती आहे, मेमरी क्रिएट करायची, डिलीट करायची. जसं की आपण CPPमध्ये मेमरी मॅनेजमेंटसाठी 2 ऑपरेटरचा यूज करत होतो, न्यू आणि डिलीट. त्याच्यानंतर एक्सेप्शन हँडलिंग तुम्ही जावामध्ये पण बघताय की बाबा एक्सेप्शन हँडलिंग म्हणजे काय. त्याच्यानंतर डिबगिंग, कोड डिबग कसा करायचा, सिक्युरिटी चेकिंग, थ्रेड एक्झिक्युशन, कोड
कोड सेफ्टी, व्हेरिफिकेशन अँड कंपायलेशन. आपल्याला प्रत्येक प्रोग्राम रन करताना 3 प्रोसेसेस माहीत आहेत की कोड पहिला राईट करायचा, तो कंपाईल करायचा, नंतर तो इंटरप्रेट करायचा. ह्याचं काम जे कोण करणार आहे तो कोण करतो तर CLR करतो. म्हणजे कोड आपण राईट केला एखाद्या लँग्वेजमध्ये, तो म्हणजे काय झाला आपला सोर्स कोड. तो काय करतोय कंपाईल करतोय कशामध्ये तर CPU इंडिपेंडंट लँग्वेजमध्ये, इंटरमिडिएट लँग्वेजमध्ये, दॅट इज IL. आणि नंतर जस्ट इन टाइम कंपायलर JIT कंपाईल दॅट कोड IL इंटू द नेटिव्ह कोड विच इज अ CPU स्पेसिफिक. म्हणजे ह्या कॉम्पोनंटचं काम काय आहे की जो काय कोड आहे तो काय करायचा, डिबग करायचा, त्याच्यानंतर त्याची सिक्युरिटी चेक करायची, कंपाईल करायचा, असे वेगवेगळे जे काय कोडशी रिलेटेड आहे वर्किंग, तो कोण करतोय तर CLR. Next component is Word.NET Framework class library. It contains a huge library of reusable type, classes, interfaces, structure, and enumerated values which are collectively कॉल्ड टाईप्स. बघा की क्लास लायब्ररीमध्ये आपण बघतो की कुठल्याही प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये वेगवेगळ्या क्लास लायब्ररीज असतात. त्याच प्रकारे .NETमध्ये सुद्धा काय असणार आहे तर क्लास लायब्ररी आहे .NET फ्रेमवर्कमध्ये. त्याच्यामध्ये काय काय असू शकतात की वेगवेगळे क्लासेस असणार आहेत, इंटरफेसेस असणार आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळे इनन्युमरेटेड डेटा टाईप्स असणार आहेत. म्हणजे ते आपल्याला कशासाठी यूज होतं तर प्रोग्रामिंगमध्ये त्याचा यूज होणार आहे. त्या लायब्ररी थ्रू आपण ते घेणार आहे. Next one is CLS, Common Language Specification. It contains the specification for the .NET supported languages and implementation of language integration. याच्या थ्रू आपण काय करू शकतोय की इट कंटेन द स्पेसिफिकेशन फॉर द .NET सपोर्टेड लँग्वेज अँड इम्प्लिमेंटेशन ऑफ लँग्वेज इंटिग्रेशन. म्हणजे .NETला ज्या काही सपोर्टेड लँग्वेजेस आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन आणि इंटिग्रेशन करायचं काम कोण करणार तर कॉमन लँग्वेज स्पेसिफिकेशन. नेक्स्ट वन इज कॉमन टाईप सिस्टीम. इट प्रोव्हाइड गाईडलाईन फॉर डिक्लेअरिंग, यूजिंग अँड मॅनेजिंग टाईप्स ॲट रन टाईम अँड क्रॉस लँग्वेज कम्युनिकेशन. म्हणजे जे काय आपण टाईप्स म्हणजे डेटा टाईप वेगवेगळे असतील किंवा इनन्युमरेटेड डेटा टाईप असतील ते डिक्लेअर करायचं, यूज करायचं आणि मॅनेज करायचं काम कोण करणार तर कॉमन टाईप system. Next one is what metadata and assemblies. Metadata is the binary information describing the program which is either stored in a portable executable file or in the memory. म्हणजे मेटाडेटा म्हणजेच काय तर डेटा अबाउट डेटा. तो काय करतोय इट इज नथिंग बट द बायनरी इन्फॉर्मेशन डिस्क्रायबिंग द प्रोग्राम विच इज आयदर स्टोर्ड इन अ PF फाईल ऑर इन द मेमरी. म्हणजे ह्या मेटाडेटामध्ये इन्फॉर्मेशन जी काय असणार आहे, जी बायनरी इन्फॉर्मेशन काय केली असणार आहे स्टोअर केलेली असणार आहे. कुठल्या फॉर्मॅटमध्ये एकतर ते PF म्हणजे एक्झिक्युटेबल फाईल असतील, पोर्टेबल किंवा इन द memory. And assembly is a logical unit consisting of the assembling manifest type metadata, IL code and set of resources like image file. म्हणजे ज्या का आपल्याला वेगवेगळ्या फाईल्स असेंबल करायच्यात त्या असेंबल करायचं काम कोण करणार आहे तर असेंब्ली युनिट करणार आहे. नेक्स्ट वन इज विंडोज फॉर्म. आता वेब फॉर्म आणि विंडोज फॉर्म. वेब फॉर्म जसं असणार तसंच विंडो फॉर्म पण असू शकतो. विंडोज फॉर्म कंटेन द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ एनी विंडो डिस्प्लेड इन द ॲप्लिकेशन. आपल्याला माहिती आहे की विंडो फॉर्म कसा असतोय आणि वेब फॉर्म कसा असतोय. ASP.NET and ASP.NET Ajax. ASP.NET is the web development model and Ajax is an extension of ASP.NET for developing and implementing Ajax functionality. ASP.NET Ajax contains the components that allow the developer to update data on a website without a complete reload of the page. आता ADO.NET मग आपण बघितलं होतं सिलेबसमध्ये आहे लास्ट युनिटमध्ये की ज्याच्यामध्ये आपण काय करतोय तर डेटाबेसशी कनेक्शन करण्यासाठी आपण ADO.NETचा यूज करतोय. बघा इट इज द टेक्नॉलॉजी यूज्ड फॉर वर्किंग विथ डेटा अँड डेटाबेस. ही टेक्नॉलॉजी कशासाठी यूज करणार आहे आपण जो काय आपण डेटाबेस क्रिएट करणार आहे त्याच्याशी आणि त्याच्यातला जो काय डेटा आहे त्याच्यावरती वर्किंग करायचं काम करणार आहे. इट प्रोव्हाइड ॲक्सेस टू डेटा सोर्सेस लाईक SQL सर्व्हर, OLEDB, XML एट्सेट्रा. म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारचे डेटा सोर्सेस यूज करू शकतो. कुठले SQL असेल किंवा
OLEDB असेल. द ADO.NET allow connection to data sources for retrieving, manipulating and updating data. म्हणजे याच्या थ्रू बघा आपण काय करू शकतोय, डेटा इन्सर्ट करू शकतोय, रिट्राईव्ह करू शकतोय, मॅनिप्युलेट करू शकतोय किंवा अपडेट करू शकतोय. Next one component is what? Windows Workflow Foundation, that is WF. It helps in building workflow based application in Windows. It contains activity workflow, runtime workflow designer and rules engine. जे काय वर्कफ्लो बेस्ड ॲप्लिकेशन्स आहेत ते बिल्डिंग करण्याचं काम कोण करते तर WF. Windows Presentation Foundation. It provides a separation between the user interface and the business logic. It helps in developing visually stunning interfaces using document media 2 and 3-dimensional graphics, animation and more. म्हणजे एक आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जर आपल्याला काय यूज करायचं आहे, वेगवेगळे ॲनिमेशन्स, वेगवेगळे ग्राफिक्स यूज करायचे असतील तर आपण किंवा एखादा मीडिया यूज करायचा असेल तर आपण कुठला कंपोनंट त्याच्यामध्ये यूज करणार आहे त्यावेळेस विंडो प्रेझेंटेशन फाउंडेशन. Next one is Windows Communication Foundation, WCF. It is the technology used for building and executing connected system. Window Card Space. It provides safety for accessing resources and sharing personal information on the internet. म्हणजे बघा एखाद्या वेबसाईटला ज्यावेळेस आपल्याला पर्सनल इन्फॉर्मेशन अपलोड करा म्हणतात किंवा एखादा आपण जिथं पर्सनल इन्फॉर्मेशन फिलअप करणार आहे अशा वेळेस कुठल्या कंपोनंटचा यूज होत असतो किंवा काय असते त्याच्यासाठी तर विंडोज कार्ड स्पेस की ज्याच्या थ्रू आपण जो काय पर्सनल इन्फॉर्मेशन आहे किंवा जी इन्फॉर्मेशन सिक्युअरली आपल्याला स्टोअर व्हायला पाहिजे असं वाटते त्यावेळेस हा कंपोनंट वर्क होणार आहे. And next one is LinkU. It imparts data querying capabilities to .NET languages using a syntax which is similar to the traditional query language, that is SQL. याच्या थ्रू आपण काय करू शकतो की जसं आपण SQL मध्ये ज्या काही वेगवेगळ्या क्वेरीज फायर करतोय त्याच क्वेरी तुम्ही .NET मध्ये सुद्धा काय करू शकतो, त्याच पद्धतीचा सिंटॅक्सचा यूज करून आपण काय करू शकतो, डायरेक्ट तिथं सुद्धा त्याचा कोड किंवा त्याच्या काही लँग्वेजेस आहेत किंवा जो काय सिंटॅक्स आहे त्याचा यूज करून आपण काय करू शकतो, डेटा इन्सर्ट, अपडेट, डिलीट करू शकतोय. अशा प्रकारे हे काय होतं तर जे काय इंट्रोडक्शन आपण फर्स्ट युनिट बघणार आहे की ॲक्च्युअल .NET मीन्स वॉट ते आपण इथं बघितले की ASP.NET काय तर काय काय आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ASP.NET हा वेब डेव्हलपमेंट प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यानंतर ASPचं लॉंग फॉर्म ॲक्टिव्ह सर्व्हर पेज. कुठल्या लँग्वेजचा यूज करू शकतो तर आपण C#, JScript, J#, त्याच्यानंतर व्हिज्युअल बेसिक .NET दॅट इज VB.NET. वेगवेगळे कॉम्पोनंट आपण यूज करणार आहे कुठले तर CLR, CLS, WF, WCF, त्याच्यानंतर मेटाडेटा, असेंब्ली, लिंक्यू, जे काही वेगवेगळे कॉम्पोनंट आहेत ते आपण .NET फ्रेमवर्कमध्ये यूज करू शकतो आहे. त्याच्यानंतर 2 टाईपचे आपण स्टेट बघितल्यात कुठल्या तर पेज स्टेट आणि सेशन स्टेट. पेज स्टेटमध्ये क्लायंट साईडकडून जे काही इनपुट आपण करून घेतो ते आपण पेज स्टेटमध्ये होतं आणि सेशन स्टेटमध्ये जी काही इन्फॉर्मेशन किंवा जे काही आपण एखादं वेब ॲप्लिकेशन किंवा वेब फॉर्म व्हिजिट करतो आहे ती प्रत्येक इन्फॉर्मेशन तिथं काय केली जाते, स्टोअर केली जाते. अशा प्रकारे आपण एखादा वेब फॉर्म क्रिएट करणार आहे. हे झालं आपलं इंट्रोडक्शन टू ASP.NET. आता याच्यामध्ये आपण नेक्स्ट पार्टमध्ये काय बघणार आहे किंवा नेक्स्ट लेक्चरला काय बघणार आहे तर ASP.NET जो काय वेब ब्राउझर असणार आहे किंवा आपल्याला एनी वेब ॲप्लिकेशनमध्ये वेब ब्राउझर म्हणजे काय आणि वेब सर्व्हर म्हणजे काय आपण हे नेक्स्ट लेक्चरमध्ये